बालमित्रांनो आपण या भागामध्ये 1857 च्या लढ्याची व्याप्ती पाहणार आहोत. दिल्ली ताब्यात येताच सैनिकांचा आत्मविश्वास वाढला आणि दिल्ली ताब्यात घेतल्याची बातमी ऐकल्यानंतर भारत देशातील वेगवेगळ्या ठिकाणच्या सैनिकांनी आपापल्या ठिकाणी उठाव करण्यास सुरुवात केली. इतर ठिकाणच्या सैनिकांना उठावाची प्रेरणा मिळाली. उत्तर भारतात उठावाचे लोण पसरले. बिहार पासून राजपुतान्यापर्यंत इंग्रज छावणीतील हिंदी सैनिकांनी बंडाचे निशाण उभारले. लखनौ, अलाहाबाद, कानपूर, बनारस, बरेली, झाशी या ठिकाणी उठावास प्रारंभ झाला. त्यानंतर पुढे हे लोण दक्षिण भारतात पसरले. दक्षिण भारतात सुद्धा नागपूर, सातारा, कोल्हापूर, नरगुंद अशा ठिकाणी उठाव सुरू झाला. साताऱ्यात छत्रपतींचे वारसदार शहाजी प्रताप सिंह हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार होते, छत्रपती गादीचे वारसदार होते. या ठिकाणी शहाजी प्रताप सिंह तसेच कारभारी रंगो बापूजी या दोघांनी आणि कोल्हापूरचे सीमा साहेब, नरगुंदचे बाबासाहेब भावे, नरगुंदचे बाबासाहेब भावे अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर जवळील भागोजी नाईक इत्यादी नेते या लढ्यात अग्रभागी होते. 1857 उठावाचं नेतृत्व या सर्व नेत्यांनी त्यावेळेस केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील पेठ सुरगाणा या ठिकाणी त्या ठिकाणच्या राण्या असलेल्या स्त्रियांनी सुद्धा या उठावात सामील झाल्या आणि ब्रिटिश सरकारला या देशातून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. 1857 साली खानदेश उत्तर महाराष्ट्राला त्या ठिकाणी खानदेश म्हणतात. जळगाव भाग जो आहे त्या भागाला खानदेश म्हणतात. खानदेशात कजार सिंग नावाच्या भिल्लांच्या नेत्याने मोठा उठाव घडून आणला. कजार सिंग यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांचा मोठा उठाव झाला. तर सातपुडा परिसरात शंकरशहांनी लढ्याचे नेतृत्व केले. सातपुडा परिसरात शंकरशहांनी नेतृत्व केलं. या उठावामध्ये खानदेशातील सुमारे 400 भिल्ल स्त्रिया या उठावात सहभागी झाल्या होत्या. अशा प्रकारे हा 1857 उठाव एकाच वेळी देशभर त्याचं लोण पसरलं आणि देशामध्ये ब्रिटिशांच्या विरोधात त्या ठिकाणी असंतोष निर्माण झाला, त्याचं रूपांतर उठावात झालं हे आपण या ठिकाणी अभ्यासलं.